माझं नाव आहे वंदना सडमेक। मी बचत गटमध्ये काम करते। बचत गटचं नाव आहे जय सेवा महिला बचत गट। आमच्या गटमध्ये 10 महिला आहे। 10 महिला मिळून आम्ही मोह लाडू प्रकल्प चालू केला। आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोह खूप मिळतात। मोह खाल्ल्याने फायदे चांगले होतात। गरोदर मातांना वगैरे चांगलं आहे। मोहाला पहिले आम्ही साफ करतो, धुवून वाळू घालतो 4-5 दिवस, नंतर तिला भाजून पावडर बनवतो। आणखी तिच्यामध्ये शेंगदाण्याचं पावडर, विलायची पावडर टाकून गुळाचं पाक बनवून लड्डू तयार करतो। जेव्हा आपल्याला ताप येते मग तेव्हा जेवण करूसं नाही वाटत, काही नाही, तर त्यावेळी आपण आंबील सोबत चटणी खाल्ला ना तोंड साफ होते ना, जेवण वगैरे करूसं वाटते। तिच्यासाठी लाईची चटणी बनवून खाते। लाई झाडावरती असं पानामध्ये असं बनवते घरटं, तिच्यामध्ये राहते। ते असं टोपल्या घेऊन जाऊन तिच्यामध्ये पाडून आणतात आणि उन्हामध्ये ठेवल्यानंतर लाई मरतात। मग तिची मग वाळवून नंतर मिरची, लसण, तिखट वगैरे मीठ टाकून नंतर चटणीला वाटून टाकतात उकळामध्ये न चटणी बनवतात।